वैद्यकीय क्षेत्रामध्ये अनेक उपचार पद्धती विकसित होत असताना रोगाच्या मुळावर इलाज आणि पर्सन ॲज अ होल या मूळ तत्वांमुळे होमिओपॅथी आज आपलं स्थान भक्कमपणे टिकून आहे. त्याचबरोबर होमिओपॅथीबद्दल मोठ्या प्रमाणात होत असलेल्या जनजागृतीमुळे सर्वसामान्यांपासून ते अतिश्रीमंतांपर्यंत सर्व वर्गातील लोक आज होमिओपॅथीकडे वळत आहेत. जगभरामध्ये आज होमिओपॅथी क्षेत्रात तज्ज्ञ संशोधक आपल्या संशोधन आणि अनुभवाद्वारे एकीकडे अनेक दुर्धर व्याधीतून असंख्य रुग्णांना रोगमुक्त करून त्यांना सामान्य आणि आरोग्यपूर्ण आयुष्य जगण्यात मदत करत आहेत, तर दुसरीकडे मोठ्या प्रमाणात होमिओपॅथीबद्दल जनजागृतीही करत आहेत. होमिओपॅथी विश्वातील असंच एक व्यक्तिमत्व मॉडर्न होमिओपॅथीचे संस्थापक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर विजय कुमार माने. दुर्धर आजारांनी ग्रस्त रुग्णांमध्ये आत्मविश्वास निर्माण करणं, त्यांना रोगमुक्त करून एक आनंदी आणि सामान्य आयुष्य प्राप्त करून देणं हेच ध्येय बाळगून गेली 22 वर्ष अथक संशोधन आणि रुग्णांवर यशस्वी उपचार करत आहेत. डॉक्टर विजय कुमार माने यांनी आपल्या वैद्यकीय कार्याची सुरुवात व्याख्याते म्हणजेच लेक्चरर म्हणून केली. त्यासोबतच पारंपरिक उपचार पद्धतीने दुर्धर मानलेल्या विविध जीवघेण्या आजारांवर अविरत संशोधन, प्रत्यक्ष अनुभव आणि उपचार यातून मॉडर्न होमिओपॅथीची क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट ही अत्यंत साधी आणि सोपी परंतु दुर्धर व्याधींपासून मुक्ती देणारी उपचार पद्धती निर्माण झाली. 22 वर्षांपूर्वी कोल्हापूरमध्ये लावलेल्या रोपाचा आज महाराष्ट्र, गोवासह 12 क्लिनिक्समधून देश विदेशातील रुग्णांना लाभ होत आहे. मॉडर्न होमिओपॅथीच्या क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंटची निर्मिती डॉक्टर विजय कुमार माने यांच्या अविरत संशोधन, प्रत्यक्ष अनुभव आणि उपचार यातून झालेली आहे आणि उत्तरोत्तर त्यामध्ये नवीन संशोधन प्रक्रिया सुरू असते. कॅन्सर, किडनी फेल्युअर, लिव्हर सिरोसिस, मधुमेह, अस्थमा, अस्थिरोग या आणि इतर अनेक दुर्धर आजारांवरील डॉक्टर विजय कुमार माने यांचं संशोधन आणि त्या संशोधनावर आधारित औषधांची निर्मिती मॉडर्न होमिओपॅथीमध्ये होत असते. रुग्णांना सहजपणे घेता येतील अशी औषधांची किट, लिक्विड आणि ग्लोब्युल्स निर्मिली जातात आणि ती हाताळण्यासही अत्यंत सोपी असतात. नमस्कार, मी अनुश्री करंदीकर. आरोग्याचं मॉडर्न युग या विशेष कार्यक्रमामध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. आरोग्याचं मॉडर्न युग या विशेष कार्यक्रमामध्ये आपण लिव्हर सिरोसिस या गंभीर आजाराबाबत बोलतोय. गेले काही भाग आपण या विषयावरती चर्चा केली आहे. आजच्या भागामध्येही आपण लिव्हर सिरोसिस या गंभीर आजाराबाबत जाणून घेणार आहोत. त्याची लक्षणं, त्याची कारणं आणि मॉडर्न होमिओपॅथीच्या क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंटद्वारे कशा प्रकारे हा आजार बरा होतोय या सगळ्या विषयावरती आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत मॉडर्न होमिओपॅथीचे CEO डॉक्टर विजय कुमार माने सर. डॉक्टर, मनापासून स्वागत कार्यक्रमात. नमस्कार डॉक्टर. आज जसं आपण म्हटलं की मागच्या भागातही आपण लिव्हर सिरोसिसबद्दल जाणून घेतलं, आपण रुग्णांचा अनुभवही बघितला, कशा प्रकारे त्यांचा जो आजार आहे तो बरा झालेला आहे तो बघितला. परंतु आजचा भाग आपण पुन्हा एकदा लिव्हर सिरोसिस यावरती घेतोय, कारण जसं आपण म्हटलं की लिव्हर सिरोसिस हा एक मोठा विषय आहे, गंभीर आजार आहे. तर त्या अनुषंगाने आजच्या भागात आपण चर्चा करणार आहोत. सगळ्यात प्रथम मला तुम्हाला विचारायचं आहे की आपण लिव्हर सिरोसिस जेव्हा म्हणतोय तेव्हा जसं आपण म्हणालो तसं की प्राथमिक स्वरूपामध्ये याची लक्षणं जी आहेत ती दिसत नाहीत. गंभीर आजार स्वरूप झालं त्याचं की मगच लक्षणं दिसायला लागतात. मग त्या अनुषंगाने मग कुठल्या प्रकारची लक्षणं दिसायला लागतात सुरुवातीला की ज्याच्यावरती लोकांना लक्ष ठेवायला पाहिजे आणि मग ती लक्षणं गंभीर स्वरूपात कशी परिवर्तित होतात त्याविषयी थोडंसं सांगा. हां, जसं आपण बघितलं की लिव्हरचा आजार सिरोसिस पूर्ण झाल्यानंतरच दिसून येतो किंवा डायग्नोसिस होतो. बरोबर. लक्षणं काही वेळेला वेग असतात. एक म्हणजे वजन कमी होणं किंवा वाढणं, ओके, पोटाचा आकार वाढणं, पायाला सूज येणं, वारंवार ताप येणं, संडासला पातळ लागणं, दिवसभरामध्ये अनेक वेळेला लूज स्टूल्स, संडासला अनेक वेळा जावं लागणं, अशा प्रकारची वेग लक्षणं सुद्धा लिव्हर सिरोसिस या आजारामध्ये असू शकतात. आणि ज्या वेळेला तो आजार पूर्णपणाने डेव्हलप होतं म्हणजे लिव्हर सिरोस्ड होतं, लिव्हर खराब होतं, त्यावेळेला पोटाला सूज येणं, पायाला सूज येणं मोठ्या प्रमाणामध्ये, कावीळ होणं, म्हणजे ॲनिमिया होणं, त्यामध्ये रक्त कमी होणं, त्या अनुषंगाने दिसणारी लक्षणं म्हणजे पांढरं पडणं काही वेळेला शरीर, अशा प्रकारची लक्षणं दिसून येतात. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं लक्षण बऱ्याच वेळा दिसून येणार ते म्हणजे जलोदर किंवा पोटात पाणी होणं, ज्याला असायटिस असं इंग्लिशमध्ये म्हटलं जातं. हे एक कॉमन लक्षण आहे. दुसरं कॉमन लक्षण आहे ते म्हणजे जॉन्डिस. बऱ्याच वेळेला फक्त कावीळ झाल्यानंतर
डायग्नोसिस होतं की या रुग्णाला लिव्हर सिरोसिसचा आजार आहे. बरं, म्हणजे जसं आपण बघितलं असं की वेगवेगळी लक्षणं जी आहेत ते दिसून येतात आणि तुम्ही म्हणालात तसं की वेग लक्षणं असतात, त्यामुळे लगेचच लक्षात येत नाही की नेमकं आपल्याला लिव्हर सिरोसिस झालेला आहे. या लक्षणांवरनं आपल्याला डायग्नोस्टिक टेस्ट करायला लागतात आणि त्यानंतर मग आपल्याला कळतं की आपल्याला लिव्हर सिरोसिस झालं आहे. परंतु आपण जर का आत्ता बघितलं तर कुठेतरी ओबेसिटी किंवा लठ्ठपणा किंवा मधुमेह याचं प्रमाण जे आहे तेही वाढत चाललेलं आहे. तर त्या अनुषंगाने मग या गोष्टींचा काही डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली लिव्हर सिरोसिस या आजाराशी काही संबंध दिसून येतो. हो ना, फॅटी लिव्हर डिसीज नावाचा जो आजार आहे की ज्यामध्ये लिव्हरमध्ये फॅटचं डिपॉझिशन मोठ्या प्रमाणामध्ये होतं, हा आजार भारतात खूप मोठ्या प्रमाणावर आहे. त्यानंतर बऱ्याच डायबिटीसच्या रुग्णांमध्ये, मधुमेहाच्या रुग्णांमध्ये जे अनेक वर्ष मधुमेहाची औषधं घेतात त्या रुग्णांमध्ये पण लिव्हर सिरोसिसचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येतंय. नॅश नावाचा एक अजून आजार आहे, लिव्हर सिरोसिस आहे, ज्याला नॅश या कारणामुळे लिव्हर सिरोसिस झाला, ते पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये भारतामध्ये दिसून येतं. त्यानंतर अजून एक महत्त्वाचं कारण ते आहे ते म्हणजे ॲसिटोअमाइनोफेन नावाचं औषध किंवा काही पेन किलर्स किंवा काही अँटीपायरेटिक म्हणजे क्रोसिन सारखी जी गोळी जी मोस्ट कॉमन आहे, हे अनेक दिवस त्याचं सेवन केल्यामुळं पण लिव्हर सिरोसिस होऊ शकतो. हां, म्हणजे लॉंग टर्म जर का या सगळ्या गोष्टींचा आपण घेतला, सेवन केलं, तर मग त्याचा परिणाम जो आहे तो डायरेक्टली आपल्या लिव्हरवरती होऊ शकतो. जसं आपण म्हणतो तसं की ही लक्षणं दिसायला लागल्यानंतर आपल्याला शरीरावरती परिणाम दिसतातच, परंतु या सगळ्याचा लिव्हर सिरोसिस झाल्यानंतर इतर काही वेगळे दुष्परिणाम आपल्या शरीरावरती दिसून यायला लागतात का? इतर दुष्परिणाम म्हणजे चयापचयाची क्रिया ही पूर्णपणाने बिघडून जाते. बऱ्याच वेळेला त्या रुग्णाचं शरीर हे काळं पडलं जातं. लूज मोशन, दिवसभरामध्ये खूप वेळेला संडासला पातळ होणं हे दिसू लागतं. मानसिकता पेशंटची बऱ्याच वेळेला बिघडते. अमोनिया नावाचा घटक वाढल्यानंतर पेशंटची चिडचिड वाढते, काही पेशंटला जास्त झोप येऊ लागते, पेशंट कोमामध्ये जायची शक्यता असते. ह्या गोष्टीचं मूळ कारण हे लिव्हर सिरोसिस आहे आणि लिव्हर सिरोसिसमुळे होणारी ह्या गोष्टी आहेत. नक्की, म्हणजे जसं आपण बघितलं तसं की इतर परिणाम जे आहेत ते सुद्धा शरीरावर हळूहळू दिसू लागतात एकदा लिव्हर सिरोसिस झाल्यानंतर. सर, लिव्हर सिरोसिस म्हटल्यानंतर आता हा लिव्हरशी संबंधित आजार आहे, परंतु हा गंभीर आजार जरी असला तरी लिव्हरशी रिलेटेड इतरही जे आजार आहेत ते सुद्धा गंभीर स्वरूपाचेच दिसून येतात. मग त्याच्याशी संलग्न असणारे इतर कुठले कुठले आजार आहेत जे लिव्हरशी संबंधित आहेत? लिव्हरचे इतर आजार पण आहेत की ज्यामध्ये हिमोक्रोमॅटोसिस नावाचा आजार आहे, विल्सन डिसीज नावाचा आजार आहे की ज्याच्यामध्ये कॉपर शरीरामध्ये आणि लिव्हरमध्ये साठलं जातं, गिल्बर्ट सिंड्रोम नावाचा आजार आहे, टॉक्सोप्लाझ्मोसिसमुळे पण काही वेळा लिव्हर सिरोसिस होतो, सिफिलिसमध्ये पण काही वेळा लिव्हर सिरोसिस होतो. हे पण इतर आजार आहेत की ज्याच्यामुळे लिव्हर सिरोसिस हा आजार होऊ शकतो किंवा पेशंटचं लिव्हर खराब होऊ शकतो. नक्की, जसं आपण मगाशी म्हटलं तसं की अति अल्कोहोल सेवनामुळे सुद्धा लिव्हर सिरोसिस होतं, हे एक मोठं कारण आहे. परंतु इतर जर का कारणं बघितली किंवा बऱ्याच वेळेला आपण पाहतो की अल्कोहोलचं सेवन आहे किंवा या सगळ्या गोष्टी आहेत असं नाहीये, तरी सुद्धा लिव्हर सिरोसिस झालेला असतो. मग त्याच्या मागची जी कारणं आहेत ती काही वेगळी दिसून येतात का? त्याच्यामागची कारणं म्हणजे प्रामुख्याने व्हायरसेस आहेत. भारतामध्ये व्हायरल हिपॅटायटिसचं प्रमाण पण प्रचंड आहे. त्यामध्ये मोस्ट कॉमन आहेत हिपॅटायटिस ए, नदीच्या पाण्यामुळे किंवा दूषित पाण्यामुळे होणारा हिपॅटायटिस, जो वारंवार झाल्यानंतर लिव्हर सिरोसिसमध्ये त्याचं रूपांतर होतं. हिपॅटायटिस बी पण खूप कॉमन आहे सध्याच्या युगामध्ये. हिपॅटायटिस सी पण खूप कॉमन आहे. इप्स्टीन बार व्हायरस नावाचा व्हायरस आहे, त्याच्यामध्ये पण लिव्हर सिरोसिस होतो. हिपॅटायटिस ई नावाचा व्हायरस आहे, त्याच्यामुळे पण लिव्हर सिरोसिस होतो. हिपॅटायटिस डी पण आहे आणि हिपॅटायटिस एक्स पण आहे. हे इतके व्हायरल फॅक्टर्स आहेत की ज्याच्यामुळे लिव्हर सिरोसिस नावाचा आजार होऊ शकतो. तसं तुम्ही म्हणालात तसं की वेगवेगळ्या प्रकारचे हे व्हायरस आहेत, त्याच्यामुळे सुद्धा आणि एकंदरच सगळ्या गोष्टींचा परिणाम लिव्हरवरती होऊन मग लिव्हर सिरोसिस सारखा गंभीर आजार जो आहे तो आपल्याला दिसून येतो. लिव्हर सिरोसिस सारखे अनेक पेशंट्स जे आहेत ते मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचाराने आतापर्यंत यशस्वीरित्या बरे झालेत. ते कशा प्रकारे झालेले आहेत तेही मला तुमच्याकडनं जाणून घ्यायचं आहे, परंतु इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. आमचा पत्ता मॉडर्न होमिओपॅथी, गीता मंदिराजवळ, रेनॉल्ड शोरूम शेजारी, कावला नाका, कोल्हापूर. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी खालील केंद्रांवर संपर्क साधा. कोल्हापूर, दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, नाशिक, औरंगाबाद, नांदेड, नागपूर, सोलापूर, गोवा, मडगाव, म्हापसा. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी मिस्ड कॉल द्या 7038833881 किंवा 7038833882. संपर्क क्रमांक 9730339009 किंवा 9372728009. आमचा टोल फ्री क्रमांक आहे 1800-121-8009.
जन्म आणि मृत्यू या दोन बिंदूंमधील अंतर म्हणजे जीवन होय. एका बिंदूकडून दुसऱ्या बिंदूकडे मार्गक्रमण करत असताना मनुष्य आपलं ध्येयनिष्ठ जीवन जगत असतो. जीवनाच्या या प्रवासात आजाररूपी अडथळे निर्माण होतच असतात. हेच अडथळे दूर करून जीवनगती निर्धोक राखण्यासाठी आधार देतं मॉडर्न होमिओपॅथी. चला तर मग जाणून घेऊया मॉडर्न होमिओपॅथी. ब्रेकनंतर आरोग्याचं मॉडर्न योग या विशेष कार्यक्रमामध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण लिव्हर सिरोसिस या गंभीर आजाराविषयी बोलतोय. असेच लिव्हर सिरोसिस असलेल्या कुमुदिनी शहा यांचा अनुभव आणि त्यांच्या नातेवाईकांचा अनुभव आपण त्यांच्याकडनंच ऐकणार आहोत. कुमुदिनी शहा वय 66, राहणार अहमदनगर, यांना 2007 मध्ये रक्ताची उलटी झाली. स्थानिक तज्ञांना दाखविले असता सोनोग्राफी रिपोर्टनुसार त्यांना लिव्हर सिरोसिस झाल्याचे सांगितले. 2007 માં મને લોહીની ઉલટી થઈ હતી અને તે અશક્તિ પણ મને વીકનેસ બહુ આવી ગઈ હતી, એટલે મારું વજન ઘટી ગયું હતું. तसेच त्यांच्या उजव्या किडनीवर परिणाम होऊन किडनीचाही आकार कमी झाला होता. त्यांनी स्थानिक तज्ञांकडे सतत 4 वर्षे उपचार घेतले, परंतु तेथे काहीच फरक पडला नाही. त्यानंतर त्यांनी दुसऱ्या एका नामांकित तज्ञांकडे उपचार चालू केले. तिथे 3 वर्ष उपचार घेतले, परंतु तिथेही त्यांच्या तब्येतीत काहीच फरक पडला नाही. त्यांचे चालणे, फिरणे व बोलणे बंद झाले होते. त्यांची हालचाल पूर्णपणे बंद झाली होती. गेले 2007ला माझी आईला रक्ताची उलटी झाली आणि रक्ताची उलटी झाल्यानंतर आम्ही डॉक्टरना दाखवलं. तर आमचे लोकल डॉक्टरनी असं सांगितलं की ह्यांना लिव्हर सॉरेसिसचा प्रॉब्लेम आहे. तर आम्ही गेल्या 4-5 वर्षात, त्यानंतर 2-4 वर्ष आम्ही त्यांची औषधं खाल्ली, पण त्यांना जसं फरक पडायला पाहिजे तसा काय फरक पडला नाही. नामांकित तज्ञांनी त्यांना लिव्हर ट्रान्सप्लांट शिवाय दुसरा कोणताही पर्याय नसल्याचे सांगितले. 2014 मध्ये आम्हाला डॉक्टरने सांगितलं की आपणास लिव्हर चेंज करावं लागेल, लिव्हर बदलून घ्यावं लागेल. तर आम्ही 2015 मध्ये श्री मॉडर्न होमिओपॅथिकचे डॉक्टर माने साहेब यांच्याकडे गेलो. यांना दाखवलं. जवळजवळ आम्हाला दाखवल्यानंतर इतकं इन्शुरन्स दिलं की तुम्हाला लिव्हर एकदम फर्स्ट क्लास होऊन जाईल, तुम्ही तिची काही काळजी घेऊ नका. नोव्हेंबर 2015 मध्ये त्यांनी मॉडर्न होमिओपॅथीचे औषधोपचार सुरू केले. औषधोपचार सुरू केल्यानंतर 8 दिवसांत त्यांना फरक जाणवू लागला. माझी आईला वीकनेस होता, ती चालू शकत नव्हती, बोलू शकत नव्हती. तर विधीने 8 दिवसातच त्यांना एवढा फरक पडला का ते स्वतःचे काम स्वतः करू लागली होती. तर हे सगळं आम्ही पाहून एवढं चक्क झालो का 100% हे औषध काम करतातच. त्यांच्या तब्येतीत सुधारणा झाली. त्यांचा थकवा कमी झाला. त्यांना जेवण जाऊ लागले. त्यांच्या शरीरातील अमोनिया व HBचे प्रमाण सामान्य स्थितीत आले. ते आता चालू फिरू शकतात. त्यांना पूर्वी होणारे सर्व त्रास बंद झाले असून ते मॉडर्न होमिओपॅथीच्या औषधोपचारांसह सामान्य आनंदी जीवन जगत आहेत. મને કોઈ તકલીફ નથી અને હું ખાઈ પણ શકું છું, પી શકું છું, બધું કરી શકું છું અને બધું સારું છે. મને પહેલાં કરતાં ઘણું સારું છે હવે. ही औषध तुम्ही सगळ्यांनी घ्यावी आणि ह्याचं काही सुद्धा साईड इफेक्ट्स नाही आहे. आणि आमच्या मम्मींना जे काही औषधं घ्यायचे होते, ॲलोपॅथी जे घेत होते ते पूर्णपणे बंद झाले आणि होमिओपॅथीवर पूर्णपणे आले आणि ह्याचे साईड इफेक्ट्स नाही, म्हणून हे आत्ता पूर्णपणे क्लिअर झालेले आहे. डॉक्टर विजय कुमार माने हे एकदम अप टू डेट आजाराचं निराकरण करून औषध देत आहे. त्यात काही पाहायची आवश्यकता नाही लागत. तर आत्ताच आपण लिव्हर सिरोसिस झालेल्या कुमुदिनी शहा यांचा अनुभव ऐकलेला आहे. कशा प्रकारे मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचाराने त्यांना बरं वाटलं आहे हेही आपण जाणून घेतलेलं आहे. त्यांच्या रिपोर्ट्सचाही आढावा आपण घेतलेला आहे. ही केस संपूर्ण कशा प्रकारे हँडल केलेली गेली आहे ते आपण सरांकडनं जाणून घेऊया. परंतु इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. आमचा पत्ता मॉडर्न होमिओपॅथी, गीता मंदिराजवळ, रेनॉल्ड शोरूम शेजारी, कावला नाका, कोल्हापूर. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी खालील केंद्रांवर संपर्क साधा. कोल्हापूर, दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, नाशिक, औरंगाबाद, नांदेड, नागपूर, सोलापूर, गोवा, मडगाव, म्हापसा.
सल्ला आणि मार्गदर्शनासाठी मिस्ड कॉल द्या 7038833881 किंवा 7038833882. संपर्क क्रमांक 9730339009 किंवा 9372728009. आमचा टोल फ्री क्रमांक आहे 1800-121-8009. मी स्त्री आहे आणि स्त्री असते भविष्यकाळ कुटुंबाचा, समाजाचा, देशाचा. तिचं आरोग्य म्हणूनच महत्वाचं. परंतु दुर्दैवानं ब्रेस्ट कॅन्सर हा गंभीर आजार आपल्या देशातील महिलांना वेगाने गाठत आहे. त्यांचं करिअर, जीवन उद्ध्वस्त करीत आहे. आपल्या सर्वांना हे थांबवायचं आहे आणि आपण हे थांबवू शकतो मॉडर्न होमिओपॅथीच्या सहाय्यानं. मॉडर्न होमिओपॅथी, द क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट. ब्रेकनंतर आरोग्याचा मॉडर्न युग या विशेष कार्यक्रमामध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. लिव्हर सिरोसिस या विषयावर आपण बोलतोय. डॉक्टर, ब्रेकवर जाण्यापूर्वी आपण कुमुदिनी शहा या रुग्णाचा अनुभव ऐकलेला आहे. तर ही संपूर्ण केस कशा प्रकारे आपण हँडल केली आहे, काय सांगाल? ह्याच्याविषयी आपण थोडक्यामध्ये माहिती घेऊ. ह्या केसविषयी ह्या ज्या पेशंट आहेत कुमुदिनी शहा, ह्या 66 वर्षाच्या आहेत. 2007 मध्ये त्यांना पहिल्यांदा रक्ताची उलटी झाली आणि त्यावेळेला त्यांना लिव्हर सिरोसिस आहे असं डायग्नोसिस झालं. त्यांच्यामध्ये अशी हिस्ट्री होती की त्यांनी आधी संधिवातासाठी किंवा इतर काही गोष्टींसाठी पेन किलर्स आणि अँटीबायोटिकचं सेवन मोठ्या प्रमाणामध्ये केलेलं होतं. तर ते त्याचं कारण असावं असं याच्यावरून दिसून येते. 2014 पासून त्या ॲलोपॅथी ट्रीटमेंट रेग्युलर घेत होत्या. ऑक्टोबर 2014ला पेशंट हा सिरियस झाला आणि बेशुद्ध अवस्थेमध्ये गेला. त्यावेळेला त्यांना लिव्हर ट्रान्सप्लांटचा सल्ला देण्यात आला आणि त्यावेळेला पेशंट मॉडर्न होमिओपॅथीकडे अप्रोच झाला. नोव्हेंबर 15 मध्ये आपण त्यांना ट्रीटमेंट चालू केली. त्यावेळेला पेशंट स्वतः येऊ शकल्या नव्हत्या कारण त्यांना खूप आसायटिस होत होता. पोटाचा आकार खूप मोठा वाढलेला होता आणि त्या वारंवार बेशुद्ध पडत होत्या. पेशंट घरी होते आणि बऱ्याच वेळेला त्यांचं हॉस्पिटलायझेशन व्हायचं. असं असताना पेशंटचे नातेवाईक आमच्याकडे अप्रोच झाले मॉडर्न होमिओपॅथीच्या पुणे सेंटरमध्ये आणि आपण त्यांची नोव्हेंबर 2015 मध्ये ट्रीटमेंट चालू केली. ट्रीटमेंट चालू केल्यानंतर पहिल्या 2 दिवसामध्ये त्यांचा ज्या वारंवार बेशुद्ध पडत होत्या त्यामध्ये फरक पडला आणि त्या शुद्धीवर यायला लागल्या. 2 ते 3 महिन्यामध्ये वारंवार बेशुद्ध पडणं हे त्यांचं कमी झालं आणि अमोनिया लेवल कमी यायला लागली. काही दिवसांनंतर त्यांच्या जी पोटाला सूज होती, हातापायाला सूज होती, चेहऱ्याला सूज होती, त्यामध्ये पण फरक पडायला लागला. पेशंटची भूक वाढायला लागली. जो पिवळेपणा शरीराला दिसत होता, कावीळ होती, ती कावीळ कमी व्हायला लागली. ॲनिमियामुळं रक्त कमी होतं त्यांचं, ते रक्त वाढायला लागलं, प्लेटलेट वाढायला लागल्या आणि लाक्षणिक फरक हा मोठ्या प्रमाणामध्ये पडायला लागला. हे आपल्याला काही महिन्यांमध्ये दिसून आलं आणि आजच्या घडीला पेशंट या पूर्णपणानं नॉर्मल आहेत. कुठल्याही प्रकारचं कॉम्प्लिकेशन नाही. अमोनिया लेवल ही कमी आल्यामुळं पेशंट त्यांचं रेग्युलर रुटीन नॉर्मल लाईफ जे आहे ते आता जगायला लागलेलं आहे. मला तुम्हाला विचारायचं की आता आपण मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचार पद्धतींविषयी बोलताना आता पेशंट आपण जसं म्हटलं की ओपीडी बेसिसवरती हा जो पूर्ण आहे आपला कोर्स असतो. तर लिव्हर सिरोसिससारखा गंभीर जर आजार आहे आणि पेशंटला उभंही राहता येत नाही, जसं तुम्ही आत्ता म्हणालात या केसमध्ये सुद्धा बेशुद्ध पडत होत्या पेशंट आणि सगळीच परिस्थिती एकंदर गंभीर होती. तर मग अशा पेशंट्समध्ये उपचार करताना मग मॉडर्न होमिओपॅथी कशा प्रकारे काम करते? आपण जे उपचार करतो ते मुख्यतः सिरोसिसवर करतो. या ज्या गोष्टी आहेत, अमोनिया वाढणं, कावीळ होणं, पोटामध्ये पाणी होणं, ॲनिमिया होणं, या गोष्टींचं मूळ कारण आहे लिव्हर सिरोसिस. लिव्हर काम करत नसल्यामुळं ह्या गोष्टी होतात. कारण लिव्हरचं एक महत्त्वाचं फंक्शन ते रक्त तयार करण्यामध्ये पण आहे, हिमोग्लोबिन तयार करण्यामध्ये, प्लेटलेट तयार करण्यामध्ये पण लिव्हरचा महत्त्वाचा रोल आहे. तर जसं आपल्या ट्रीटमेंटमुळे लिव्हर काम करायला लागेल तसं अमोनिया वाढायची लेवल जी आहे ती कमी येते. म्हणजे अमोनिया वाढायचं बंद होऊन जातं. ते पण एक इंडिकेशन आहे की आपल्याला सांगू शकतं की लिव्हर आता काम करायला लागलेलं आहे. पोटात पाणी होते, ते पाणी काही महिन्यांमध्ये पाणी निर्माण व्हायचं बंद होतं, त्यामुळे पाणी काढायचं पण बंद होतं. अशा प्रकारे लिव्हरमुळे निर्माण झालेली जी लक्षणं आहेत, कावीळ जी आहे ती कावीळ कमी होते, ती लक्षणं सगळी कमी व्हायला लागतात आणि पेशंट हा बरं व्हायच्या दिशेनं जातो की ज्याला नंतर लिव्हर ट्रान्सप्लांट करण्याची गरज लागत नाही. तर सर, आपण जसं म्हटलं जसं की लिव्हर सिरोसिस हा एक गंभीर आजार स्वतःच आहे, परंतु त्या आजारामुळे आपल्या शरीरामध्ये इतर काही गंभीर परिणाम होऊ शकतात का, इतर काही कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात का, त्याविषयी काय सांगाल? लिव्हर सिरोसिसचे कॉम्प्लिकेशन खूप आहेत. आपण सगळ्यात महत्त्वाचं कॉम्प्लिकेशन बघितलं की ॲनिमिया होतो. त्यामुळे त्या पेशंटला वारंवार रक्त चढवायला लागतं जर आपली ट्रीटमेंट नसेल तर.
प्लेटलेट कमी येतात, त्यामुळे प्लेटलेट चढवायला लागतात. लिव्हर सिरोसिस एस्पेशली हिपॅटायटिस बी आणि सी मध्ये सगळ्यात महत्त्वाचं कॉम्प्लिकेशन म्हणजे त्या पेशंटला हिपॅटोसेल्युलर कार्सिनोमा, लिव्हरला होणारा कॅन्सर हा होतो. हे पण एक मेजर कॉम्प्लिकेशन आहे ज्याच्यावर आपण पण सक्सेसफुली ट्रीटमेंट करतो. हिपॅटोसेल्युलर कार्सिनोमाच्या पण केसेस आपल्याकडे भूतकाळामध्ये बऱ्याच झाल्या, आपण त्याच्यावर प्रोग्राम पण घेतलेले आहेत. दुसरं महत्त्वाचं कॉम्प्लिकेशन म्हणजे पोटात वारंवार पाणी होणं. मग त्याला पेशंटला सारखं वारंवार ते पाणी पोटात आणि छातीत होणारं पाणी हे काढायला लागतं. लिव्हर इफ्युजन होतं आणि ॲसिडिस होतं. तर आपल्या ट्रीटमेंटमुळे ते पण कॉम्प्लिकेशन बंद होतं. जसं लिव्हर काम करेल तसं पाणी व्हायचं प्रमाण हे बंद होऊन जातं. म्हणजे लिव्हर सिरोसिसमुळे होणारे जे काही कॉम्प्लिकेशन्स आहेत ते सगळे कॉम्प्लिकेशन्स आपण ट्रीट करतो आणि आपलं वैशिष्ट्य आहे ते आपण ओपीडी बेसिसला ट्रीट करतो. पेशंटला त्याच्या जीवाला धोका पोहोचू नये या प्रकारे आपण योग्य ती काळजी घेऊन ट्रीट करून त्यामध्ये आपण सक्सेसफुल आहोत की आपण लिव्हर सिरोसिस आणि त्याची कॉम्प्लिकेशन ही यशस्वीरित्या उपचार करतो त्याच्यावर. नक्की. जसं आपण म्हणतो तसं की लिव्हरशी संबंधित हे सगळे आजार आहेत, तर त्या अनुषंगाने लिव्हर हा एक महत्त्वाचा अवयव आहे जिथे आपल्याला पचनक्रिया सुद्धा इन्व्हॉल्व्ह असते. मग त्याच्यामुळे मग असे लिव्हर सिरोसिस सारखे आजार झाल्यानंतर काही सकस अन्न घेणं किंवा डाएटरी चेंजेस करणं काही ते आवश्यक असतं का, आणि मग ते कशा प्रकारे करायचं? लिव्हर सिरोसिसमध्ये काही डाएटरी चेंजेस ह्या करायला लागतात. एक म्हणजे आपण बघितलं की लिव्हरच्या पेशंटमध्ये पोटामध्ये आणि छातीमध्ये पाणी व्हायला लागतं. तर पाणी होऊ नये म्हणून त्याला लो सोडियम डाएट घ्यायला लागतं. जे मीठ आहे ते दिवसामध्ये 4 ते 5 ग्रॅम म्हणजे 4 ते 5 चिमूट एवढंच मीठ जेवणामध्ये टाकायला पाहिजे. त्याच्यामध्ये जेवणामध्ये आधी मीठ नसायला पाहिजे, फक्त वरनं तेवढंच मीठ घ्यायला पाहिजे. आणि जे लो सोडियम आहे म्हणजे त्याला सैंधव म्हटलं जातं त्याचा वापर आम्ही सजेस्ट करतो की ते वापरायला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे हाय प्रोटीन डाएट पाहिजे. प्रोटीनचं प्रमाण जास्त पाहिजे. त्यासाठी प्रोटीन पावडर किंवा ज्यामध्ये प्रोटीन आहे ते घटक म्हणजे पनीर शाकाहारी लोकांसाठी, अळंबी, ह्या प्रोटीन पावडर ह्या गोष्टींचा, डाळी ह्या गोष्टींचा जास्त वापर करायला पाहिजे. जे मांसाहारी लोक आहेत त्याच्यामध्ये अंड्याचं प्रमाण वाढवायला पाहिजे जेवणामध्ये. आम्ही उकडलेली अंडी खायला सजेस्ट करतो लोकांना. आणि मासे हे हाय प्रोटीन असणारं डाएट आहे, ह्याचं प्रमाण वाढवायला पाहिजे. त्याच्यामुळे पोटात पाणी होणं ह्या गोष्टीला आळा बसला जातो. त्यामुळे हाय प्रोटीन डाएट आणि लो सोडियम डाएट हे फार महत्त्वाचं आहे. तिसरी गोष्ट कावीळ होत असते ह्या रुग्णांमध्ये, त्यासाठी तेलाचं प्रमाण एकदम कमी करायला पाहिजे. आणि आमच्या अनुभवावरून आम्ही नॉनव्हेज जे आहे ते टाळायला सांगतो. त्यामध्ये मग चिकन आणि मटन हे टाळायला पाहिजे. तुम्ही म्हणालात तसं एक सकस आहार घेणं गरजेचं आहे, प्रोटीनयुक्त आहार जो आहे तो घ्यायला पाहिजे. आणि जसं तुम्ही म्हणालात की मांसाहार जो आहे तो वर्ज्य केला पाहिजे. म्हणजे एकंदरच लिव्हरशी संबंधित किंवा लिव्हर सिरोसिस सारखा गंभीर जर का आजार असेल तर अन्नाकडे किंवा सकस अन्नाकडे आपल्याला एक कॉन्सन्ट्रेशन करणं ते खूप गरजेचं आहे. आणि आपण जसं म्हणाल तसं की हा आजार जरी गंभीर असला तरी मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचाराद्वारे आपण लिव्हर सिरोसिस आणि त्याच्याद्वारे होणारे कॉम्प्लिकेशन म्हणजे अगदी कॅन्सरसुद्धा पूर्णपणे बरा करू शकतो. मला वाटतं हा विषय मोठा आहे, आपण या विषयासंदर्भात बोलूया. परंतु आज तुम्ही या विषयावरती एवढं छान मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद. या विषयासह आमचा विशेष कार्यक्रम आरोग्याचा मॉडर्न युगमध्ये आत्ता आम्ही इथेच थांबतोय. नमस्कार. आमचा पत्ता मॉडर्न होमिओपॅथी, गीता मंदिराजवळ, रेनॉल्ड शोरूम शेजारी, कावला नाका, कोल्हापूर. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी खालील केंद्रांवर संपर्क साधा. कोल्हापूर, दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, नाशिक, औरंगाबाद, नांदेड, नागपूर, सोलापूर, गोवा, मडगाव, म्हापसा. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी मिस्ड कॉल द्या 7038833881 किंवा 7038833882. संपर्क क्रमांक 9730339009 किंवा 9372728009. आमचा टोल फ्री क्रमांक आहे 1800-121-8009. वेबसाईट www.modernhomeopathy.co.in. आमचा ईमेल आयडी आहे info@modernhomeopathy.co.in. modernhomeopathy 8009@gmail.com.